गेल्या नाही काटेला ही फुलं लावली. माका सांग पहिलं लग्नात कोण उभ्या होता बावण तुम्ही की मी हा सगळा तू घाबरा नको. हा पारावरचा चमत्कार. घाटात त्यांची गाडी खाली गेली होती तुमचं बघा पेट्रोल आणि मस्त सावधान सावधान जरा वर जरा असा बघता. यावर्षीचा मंगेशचं लग्न होत रे यावर्षी. अरे लग्न लागान दे तरी. कोण उभेत कोण रे शेतात कोण उभे गेला बापरे भुताटकी काय. हा सोड यो मस्त गेलोय बघ. आता गेलो तो आता गेलो आता कायमचं गेलो इकडे. नमस्कार मंडळी पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा. घराकडे पोहोचलोय. माका वाटतं किती वाजले किती वाजता येईल आई. हा 9 वाजता येईल. मार्केटमध्ये 1 तास गेलो. मार्केटमधून मग घराकडे गेल्यावर भात बीत कापूचा म्हटलं होतं ना तर भात वगैरे कापूचा म्हटलंय. कोणाचा राहला काय तर भात कापू काय भेटला नाही कोणाचा. भात कापणी सगळ्यांची काल सगळी संपली तर माझ्या नशिबात नव्हता. तुमका म्हटलं होतं जर भेटला तर दाखवेन तुमका भात वगैरे कापताना. तर ठीक आहे चालन दे तसा काय प्रॉब्लेम नाही. तर आपण उद्या बघूया दुसरा काय अजून करता येतात तर तुमका मी दाखवेन घेऊन येईन तुमच्या समोर. तत्पूर्वी आज बघा आता बाबांनी देवपूजा केल्यानी आणि आता जरा दुपारनंतरच मी शूटिंग करतोय. जरा मग नंतर आराम केला जेवला वगैरे नैवेद्य वगैरे दाखवल्या. नैवेद्य उचलल्या आईन नंतर गोड जेवण केलं आईन. पुरी खीर होती उसळ हिरव्या वाटाण्याची उसळ होती. हिरव्या वाटाणे सध्या महागत मुंबईत काही भेटत नाही खाऊ वगैरे जास्त. गोडीडा होती. हे आमचे बाप्पा बघा टायर्स मधले परमनंट. हा सोला हा पिवळा बटाटा केल्यान होती भाजी. सोला बटाटा आम्ही बनता होते ते ऑर्डर मध्ये तुम्ही बघताच आमच्या. तर चला तर आता आम्ही तुळशीचा लग्न 5 वाजत दिलं तर आता आम्ही तयारी चालू. आता तुमका दाखवतोय तर भात कापणीचा विषय जरा रवान दे बाजू म्हणजे तुळशीच्या लग्नाची तयारी करूया. तर बाबांका थांबवलंय तर चला वेळ घालवत नाही जास्त बोलत नाही दाखवतो तुमका. जरा लाईट लावायची लागते. काळोख पडायच्या अगोदर म्हटलं तुमका दाखवूया. मगचपासून हा बाबा बोलत होते. हे बघा तुळशी बघा कलर विलर आईन मस्त केला ना. आईन केल्यान का हो की तुम्ही हा बाबांनी केल्याने आईच करता जास्त करून. हे बघा आता यांका काय जरा थांबा म्हटलंय यांका थारो नाही बाबांका. बघा चिव्याचो बांबू पहिलंच उभं केल्याने टाळ जाऊसाठी होतो बघा. टाळ बघा मस्त बांधल्याने. आणि आता ह्यो ऊस माझी वाट बघत होते नाही तर कधीच झाला असता त्यांचा बांधून. आणि काय केलास ह्या काय केला नाही ह्या काय नथ कशा नथ म्हणजे काय त्याला म्हणतात बाळू. बाळू बाळू म्हणजे काय घे आजी गेलंच कशा थांब. अरे अकडे खरं लक्षात नाही या बघा मंडळी. दरवर्षीप्रमाणे म्हणू शकतोय मी. आईचे आमचं बघा डेकोरेशन कसाचा. हे केळीचे खांबत तुमका समजला नसात तर हे केळीचे खांबत आणि त्याच्यानंतर ही फुला बघा डायरेक्ट फांदी लावल्याने काय. हा मी बनवण्याची. बनवलास काय केलंस काय हे फुलं लावले याला. मी डायरेक्ट फांदी आहे नाही हे आणावं लागते बाहेरून. का आणावं लागतं काटे बोलतो काटे. नाही हे रेडीमेड आहे ना. नाही हे फुलं लावले रेडीमेड नाहीये. हे बनवलंय आता. हे बघ दाखवतो तुला. हे आहेत ना. कसं बनवलास सांगा तरी. अकडे ये होय तर काय बनवलंस तर सांग. बाळू वगैरे काय म्हणतात ते का तर काय म्हणतात ते का बाळू. बाळू म्हणजे झाड येते. हा हे बघा मंडळी काटे असतात. अच्छा त्या काटेला ही फुलं लावली. मग असं सांगा ना. अशी फुलं लावली काट्याला समजलं. आणि केळीच्या कांब्यामध्ये मग झाड काय ना आणलास. हे आमच्याच बाहेर आहे. अच्छा आपल्या इकडे कसला झाडचा याला काटेरी बोलतात. काटे काय कुसलो काय कुसमो. अच्छा कुसमो मंडळी. हा बघा झाड हा कुसमो म्हणून अकडे रानातच असता आपल्या.
आजूबाजू दरवाजात आता हे होता तर ते काय बघा काटे तसे टोकेरी म्हणजे करवंदाचे काटे कसे पायात जातात आमच्या पायात गेलेले आहेत म्हणून सांगते तुमका लाकडांका जंगलात गेलेला आहो ना आम्ही लहानपणी तर पायात काटे आमच्या रुतलेले आहेत तर ते काटे मोठे असतात करवंदाचे तर हे बघा हे बारके काटे आहेत जरा बारीक आहेत तुमका दिसतात का बघा दिसणार नाही तर हे बारके काटे आहेत तर ते का बाबानं फुल टोचलास ना हा ही फुलं घेऊन इले आणि बाबांनी डिझाईन केल्याने आई करता दरवर्षी तशी आई आमची लय म्हणजे कलाकार आहे तर त्याच्यामध्ये आता बाबांनी केल्याने बाबा पण काही कमी नाही तर आता बाबांनो झाली तयारी ही बाकीची आई या बाळूचं विशेष काय बाळूचा म्हणता आजी मंडळी बघा तुमका काय याचा काय माहीत असतात तर कमेंट्स करून सांगा या बाळू म्हणून आता ते दरवर्षीप्रमाणे केळीचा पान आहे ना हो हा केळीच्या पानाचो खोलो खोल हा असं म्हणजे त्रिकोण करायचं आणि त्याला नथ लावायची आणि देवीचे डोळे जरा चांगले उघडायचे ना हा ते आता बोदलूक होई अशी मोठी वाली अशी उभी असताना मोठी वाली हे बघा आमचे दादा इले काका लागतात माझे हा हे बघा आमचे काका होय ते बघा आमचे आता काका गेले तर म्हणतात तुळस आपण बदलून टाकूया पुढच्या वर्षी बघूया पुढाकार घ्या हो सगळ्यांनी रेकॉर्डिंग मध्ये येईल हा मोठी अशी उभी करूया आमच्या आजोळा खा मंडळी उद्या परवा मी गेलोय ना परवा जाऊचा जरा तर तुमका दाखवेन आणि बघितलं असेल तुम्ही व्हिडिओ मध्ये कधीतरी तर ती आमची मागच्या वेळी जरा जेव्हा घराचं काम केला ना तर प्लॅन मध्ये तर इला नाही गडबडीत लवकर काम केल्याने होता घराचा तर त्याच्यामध्ये म्हणून ही लेवल पण बघा जरा वर खाली झालेली आहे तुम्ही मागे बघितलं असेल तर जरा ती घाई गडबड होता कामात आणि गावाकडे माणसं हवी का आजी बघणारे माणसं हवी ना काम करताना माणूस जागेवर आहे ना तर तर काम व्यवस्थित होता नाही ते करतले व्यवस्थित ठेवतले माका सांग पहिला लग्नात कोण उभ्या होता बावण तुम्ही की मी हा आई असता बघ अरे यंदा आलोय मी किती 3 वर्ष अगोदर गोव्यात असताना तेव्हा एकदा राहिलेलं वाटतं आता आठवत नाही कधीदा 2-4 वर्ष मगाशी सकाळी मी म्हटलंय मंडळींका 2-3 वर्ष झाली वाटत तर समर्थ होतो गेल्या वर्षी अच्छा नाही जरा ते आडवे झालेत ते नाही ते का बॅलन्स जरा जातात कुठले आईने लावलेले अगोदर ती आई अगोदर डिझाईन करताना फुलं गोंड्या बिंड्याचे लावलेले आहेत ना हा या फुल मखमली कोण म्हणता पंढरपुरी कोणाक नाराज नाही करायचा हा काकडं काय खाऊसाठी कोवळ खय होते तो कार्टी नाही ना हा तवशीच मंडळी हो काकडो तवसा म्हणतात आमच्याकडे झाला फायनल लग्न उभ्या राहायचा हा नाही ना पण कोण राहणार तुम्ही अहो माका सगळे परी रडता लग्न उभ्या राहणार म्हटलं परी रडाक लागला माहित ना तुका म्हणजे आता ह्या वर्षी त्याला समजून सांगले देवश्रीन एकदा म्हणजे तू रडली होतीस 2-3 वर्षापूर्वी माकट मी म्हणते ना तेवढा होता ना त्याका परीक तेवढा 4-5 वर्षाचा असणार तर ते का त्या देवश्री म्हटलेल्या देवश्री काल आठवण करत होता निघताना काल पण मी निघताना म्हटलं ते का परी मी लग्न करायला चाललोय तर असं पॉज झाला तर मग देवश्रीने सगळ्या जुनी स्टोरी सांगितल्या म्हणून मी आईक मगाशी म्हटलं तर आई हसता अगोदरच ना माझा काय माझं ऑब्जेक्शन नाही हा हे बघा चुरमुरे आणले ना ताई पहिले पोहे पण असायचे पोहे वगैरे आता हा पोहे ते ठेवणार रवळीत ना
नैवेद्य नाही ना तेव्हा रवळे होते हो. पण पोहे आता कशात ठेवणार? हा हा नैवेद्य म्हणून ना तेच. आणि हे चुरमुरे वाटू मंडई लय पहिल्या पिशवीत वगैरे आम्ही जमा करायचे लहानपणी. लय जुनी आठवण आहे ना. जमा करा आणि तेव्हा उडवायचे ना ते. हा उडवतात पण ते असे 2-2 हात पुढे करून निशाण वगैरे पण ना. होळीचा हा गोविंदा गोपाळा. आणि होळीचा पण माका आठवण होळीची ती निशाणाक लाडू हकडन हात आणि तकडनात दोन्ही ठिकाणावरून असे हात काढून डबल प्रसाद घेणार. आता हे चुरमुरे बघा एवढं स्टॉक हा. आता हे तुझ्याकडून मंडळी आमचा बिराड्याचा विषय आहे हो. सगळ्यांच्या बिराड्यातर्फे तर चाला दे. तर हे आई फायनल झाला मा. बाबा लग्नाक राहतात उभे. चालत तुका ना. अरे हसतस का. आणि मग मम्मी रो चालत चला. होय करते सगळं करते. पण त्या कशाला हा पंत्या लावायचा पण त्या कशाला असं शब्द. आता समज एखाद्याचं नाव असता. आता कोणाचं नाव घेणार? काहीतरी नाव घेऊया समजलं. आता एखादं नाव घेऊया. कोणाचं घेणार? तुझ्या भाच्याचा घेऊया निलेश. हा निलेश का राणे. तो म्हणता मी नंतर सांगते मी काय राणे. तो म्हणजे कावरून त्याच्या वडिलांचं नाव असतं समजा काशीराम. चला आता दिवो वगैरे लावून घेऊ ना. हा वेळ अजून. आता देवळात जमतले मंडळी. तर आता मी मंदिरात जाणार आणि अगोदर आमच्या पिंपळाची ते तुळशीचं लग्न होणार. आमचं महापुरुष आहे ना थंय तुळसा. हा थंयची शूटिंग सगळं दाखवतले मंडळींका. भात कापूचा चुकला तर ते काय पुढच्या वर्षी. जरा योग गडबडच झाली ती मिळाला नाही. आणि आता काय अजून हा उद्या पुढचा व्हिडिओ त्यांना बघूक भेटतलो जा चांगलो. हो टिपर हा सगळा हा डोक्यात मला सगळा. तू घाबरा नको. आता का आहे ना 2 दिवस आहे मी. असं हो टिपरच करणार. तुम्ही पण चला मुंबईत. हे आता विचारतात गाडी आणली. सकाळी विचारून झाले तर त्यांना गाडी समोर नाही दिसली ना दरवाजात. आता काय रान हा मंडळी. हा बघा रान केवढा वाढला बघा. वाडीतल्यांची भाता कापून झाली पण बघा इकडे हे जे करत नाही ना शेतीचं रान बघा केवढा. तसाच आमच्या तिकडे खाली उतरताना रान एवढा ना त्या साईडला. ते वायर वगैरे पण पडलेले आहेत जेव्हा पाऊस जोरात येता वादळ वगैरे. तर काय ते आता वायर कसलो केबल वगैरेचे असतात. तर गाडी वरतीच लावली तिकडे. आणि धुवची पण हा तसं बघतंय मार्केटमध्ये जाऊन आज धुणार होतो येताना पण ते उघडलाच नव्हता. म्हटलं घराकडे जाऊन धुऊया पण घराकडे आता ही कंडिशन आहे खाली घेऊन भेटत नाही. तर बघूया पुढच्या 2 दिवसात उद्या परवा धूक मिळाली तर मार्केटला धुणार. ह्या बघा आकडे बघा रान बघा. हा ती आमची व्हाळी बांधलेली आहे ना तेच ग्रामपंचायत. जिल्हा परिषद म्हणजे ताच ग्रामपंचायत मधून आमच्या त्या म्हणजे व्हाळी जी बांधलेली आहे ना तर ती जरा साफ आजूबाजूच्या रान काढूक माणसं होती आज. तर ती बिचारी केरलावाली होती असे बाबा म्हणतात. तर दुपारी उन्हात ते साफ करत होते. तुमका हकडनं दिसणार नाही. चला तुळशीचा लग्न दाखवूया. जास्त कडे टाइमपास करता नाही. बाकी पिंपळाजवळ कोणतरी इली होत आई नंतर समय लावणार ना. हा म्हणजे तकडनं निघाले मंदिराकडनं तोपर्यंत मग मी मंदिराकडे जाऊन येते. तकडे काय करतात बघूया मंडळी काय दाखवत आहे. आणि हे बघा मंडळी
ह्यो तुळशीच्या पानांचो हार. माका काय कळत नाही तुळशीसाठी तुळशीच्याच पानांचा हार कसो, म्हणजे पद्धत असत नाही. ह्या बघा रान बघा केवढा वाढला. आता अजून माका वाटतं महिनो जायत, महिनो नाही एक 20 दिवस आमची जत्रा पण येता. जत्रेच्या वेळेक माका वाटतं जाळूक भेटत असं काय वाटत नाही, कारण आम्ही तेव्हा साफ करता. मंदिराची जत्रा असता तेव्हा सोपतो, तेव्हा आता तो सोपतो पण लवकरच येता. एक 15 दिवसावर इलो. पक्षी बघा. तर तोपर्यंत झाला तर ठीक आहे, नाहीतर मग अजून दिवस जातले. नंतर मग ता जाळून बिळून झाला की आमचा पाटबंधाऱ्याकडून ते पाणी सोडणारच. ही लाईन तुमका दाखवलेली आहे मध्ये मी. तर त्याच्यानंतर मग काहीतरी करतले पुन्हा. कोणाक ज्यांका ताकद हा तर ते भुईमुग वगैरे करतील. इकडे बघा भाता कापून बऱ्यापैकी झाली. ज्यांनी ज्यांनी केल्याने होती ना भात शेती, तर झाली सगळ्यांचे कापून. कालपर्यंत झाले. मी दुपारी भेटले ना, ते म्हणाले काल इल्लं असतं तुका जरा भेटलं असतं. ठीक आहे, माझ्या नशिबात नव्हता. पुढच्या वर्षी बघूया. काय चालला? रांगोळी तयारी चालू हा. सकाळी हो, बावडीत सकाळी एक कासव दिसला होता, बघूया. आता दिसत नाही, छोटा होता. श्री स्वामी समर्थ मंडळी. यांची लिंक मी व्हिडिओची पाठवेन तुमका इंटरव्ह्यूची. म्हणजे हे चमत्कार आमच्या वाडीचो म्हणा किंवा एखाद्या आयुष्याचो, हा पारावरचो चमत्कार किंवा एखाद्याच्या आयुष्याचो चमत्कार म्हणतात ना. नशिबाचा खेळ, नशिबाचा खेळ ना रे. हा, म्हणजे आता काय म्हणशाल तर शेखर राणे आमचे, तुम्ही बघितला असाल गौरीच्या वेळेस. तर त्यांचा छोटासाच म्हणेन मी, ॲक्सिडेंट झालेला. म्हणजे गगनबावडा घाट हा, त्या घाटात त्यांची गाडी खाली गेली होती. तुमका लिंक पाठवेन मी व्हिडिओमध्ये, खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकेन. तर तुम्ही ते आवर्जून बघा. आणि तुळशीच्या लग्नात यावा. हा, आणि तुळशीच्या लग्नात आता संध्याकाळी यावा असं ते म्हणतात, आमंत्रण करतात. तर त्या ॲक्सिडेंट मधून ते दोघे बघा उभं येता, ती मिसेस आहे. हा, तर दोघांचं इंटरव्ह्यू बघा तुम्ही. म्हणजे मन एकदम म्हणतात ना, हा यांची कृपा आणि श्री स्वामींची कृपा. तर त्या इंटरव्ह्यू बघा तुम्ही. बघताना मन तुमचा हळहळात. काय बरा ना, गप्प गप्प काय बसलंस. हा, मंडळी ही बघा तयारी झालेली आहे. आपलं चिवो आहे ना, तो चिवो उभो गेलेलो आणि चिव्याक मग ऊस बांधलेलो. नवरी हा, बाळू नथ आणि मंगळसूत्र व्यवस्थित. घंटा मारा, घंटा बेल दरवाजे जास्त. आमच्या गावची लोक लवकर येऊची या. हा, ते आता घंटा वाजतली मंडळी. आता 6 वाजले ना. एक 15-20 मिनिटात सगळे जमा झाले की आकडे गावचं अलाराम आहे. हा, अलार्म हो, की आकडे एकदा तुळशीचं लग्न पार पडला की सगळ्यांच्या दरवाजातल्या तुळशींचे लग्न एक एक करणार. आता ही रांगोळी बघा मस्त काढल्यानी. कोणी काढल्यान रे? बाबू. अरे वा. भोवताली पूर्ण काढलेली आहे. श्री गुरुदेव दत्त. भाई नमस्कार.
पाया पुढे जरा. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. मंडळ आता मी म्हटलं ना 15 दिवसांनी आमची जत्रा येईल, तर तेव्हा 15 दिवसांनी जत्रेक जर माका योग जमला, गायत येणार आहे मी 1 दिवसासाठी, तर तेव्हा तुमका आता आत्ता बघून ठेवा आणि नंतरचा वातावरण बघा किती फरक असतो बघा. मग तुम्ही सगळी आमची मंदिरात लाइटिंग वगैरे केली जाता आणि साफसफाई आहे, तर रान सगळा काढला जात आणि अकडे आम्ही वारकरी भजनाक उभे राहतो. मंडप वगैरे असता आणि नंतर मग आम्ही भजन आमची दिवसभर टाळ चालू असता. टाळ आणि ढोलकी नाल म्हणा ती आमची कायम त्याचं ठोको चालू असता. मृदुंग वाजे, टाळ वाजे. नाना काय बरा ना? चालला म्हणजे तू चाललं, बाकी चालला. चाका लावलं काय आज सकाळी? हो सकाळीच. कुणाल काय करता? कुणाल आग लावतं काय? आग लावतं काम करतोस तू? हा अरे सकाळी थंडी सॉलिड होती प्रवासात, थंडी मस्त लागली. मी घराकडे जायच होते, चुरमुरे काय पोहे आणूक, ते बाबाच घेऊन येले. ते बघा मंडळी बघा आता हळूहळू येतात सगळे, जमा होतात. पोहे बघूया किती जमाले आपले. चुरमुरे मिक्स सांबार सगळा, कोण पोहे आणता कोण चुरमुरे. आता हे पोहे आता नाहीच ना तसे. आता हे गावच्या त्रिपुरारी पौर्णिमा ना मंडळी, त्या टिपर ते जमा करणार गावच्या मंदिराकडे. हे बघा आता एक एक कशी येतात बघा. चला जरा लक्ष्मीनारायणचा हा बरा ना, लक्ष्मीनारायणचं दर्शन घ्या जरा. देवा लक्ष्मीनारायण नारायण, देवा लक्ष्मीनारायण. मंडळी पंत बघा पेटवल्याने मस्त. काय लाव बघूया कुणाल पुन्हा. सावकाश काय घराकडे टाकशील. अच्छा व्हायचा वर टाक, हवेत टाकायचं हवेत. रात्री मोठा भजन केलं ना आम्ही, माहित आहे समजलं.
लावू चाला लागत नाही काढो घालो रे मोबाईलची लाईट तरी लावा. हा इथे लावा जरा. चला पूजा होता आता तुळशीची. नको तुझं या बघा गंध कुठे आहे? गंध पाठा. चला नाना चला गळ्यात कशा घातला मंडळी. अरे अक्षता द्या ही बाबा. अक्षता गुळ ठेवून होतो. नाना बोलणार आहे ना. हे तांदूळ माझ्या दुसऱ्याने घ्यावं रे. तू माळ घेऊन येऊ बरोबर. त्याकडे लाईट जरा मारा. शेखर चालू केलं. नाना बोलणार आहे मग जरा लाईट मार. हो नानांवरती ना. फोकस करा. चला सावधान. मत्स्यापासुनी चारिते नरहरी पर्यंत झाले कृती रेत्री वामन राम तिसरा श्रीराम सीतापती ऐसे हे अवतार सात मगतो आठवा श्री कृष्ण कली माझी बौद्ध नववा कलंकी पुढे धावा शुभंगला सावधान. माळ घाल. ते पाणी कुठे आहे? पाणी कुठे आहे? गोपाळा. हा सांगा बाबा घराला सांग. ए पटेल आहेत ना? पटेल सांगा. सालाबादप्रमाणे होय माते. चला हे लाईव्ह वाटा. ते गेट वरती थांबत लाईट तुझ्यावर टाकूची होत. आमच्यावर ना आमचा झाला अक्षरचा. हे मूड भरून वाटा. त्याच्यातलेच आहे रे सगळं. अरे सरळ तर बाबा आधी सांगून दिलं. बस उचललं. त्याचं गुळ पण घ्यावा. त्याला एक कुरमुरे घालून चला म्हणजे आता पुढच्या घराकडे. आता सगळ्या वाडीतल्या घरांच्या तुळशींची लग्न. चला भवानू नमस्कार. बरं ना ऐकले रात्री भजन केलं आज पेटीवर. मग जरा उशीर झालो एक दिवस. बरं ना. सावधान. विश्वामित्र वरिष्ठ सर्व ऋषी
घटे जोहिरा हाती बाण धनुष्यवनी पुढे शोभे बरा नवरा गोसावी सूत स्वामी राज रूपतो सदा मंगलम शुभलग्न सावधान. नवरो आता व्हायचा नाही हा आकडी नवरा उभा हा तो काय काय बरा ना. ए ताजा ताजा वाटता. हा भाई ताजा ताजा वाटता. हा हा असं जरा तर लावा पुढे पुढे बघ मागे काय लग्न सावधान. राजा भीमक रुक्मिणी सनयनी देखो चिंता करी ही कन्या सगुणावरा नृपवरा कोण्या सम्या देईजे आता एक विचार कृष्ण नवरा त्यासी समर्पू मने रुक्मा पुत्र वडील त्यासी पुसने त्यासी समर्पू मने रुक्मा पुत्र वडील त्यासी पुसने कुया सदा मंगलम शुभलग्न सावधान. गोपाळा गुळ खाला बरा. काम करा अरे मस्त एक नंबर. मंडळी आमचं जुना घर मस्त पैकी बघा डेकोरेशन केलेलं. साडी वगैरे नेसवल्यानी सावधान. जरा वर जरा असा बघता हा शोभतो अस्ति अंकुश लड्डू पद्म परशु दंतीरा झळकतो पायी पैंजन सागरी ऋणधुनी प्रेमे बरा नाचतो ऐसा देव गणेश तो वधुवरा सदा मंगलम शुभलग्न सावधान. गोविंदारे गोपाळा होयाकडे काळोखात वाटत. अरे पण काही उभं राहू काय माहितीये का? जराशे दे. काय अरे एवढे नको पाठ. एवढेच देतोय तुला मी काय पिशवी नाही आणलंय बघा पुढचा घर कोण राहता. अरे एकाच उभं करू नको सारख्या सारख्या. गंगा सिंधू सरस्वती यमुना चरमन्मती वेदिका विप्रावत्सल क्या ताकया गंधकी पूर्णा
पूर्ण जले समुद्र सरिता श्री देवकी नंदनम सुमंगल सावधान गोपाळा. पेटो पेटो. हे जराशी दे. म्हणजे आता पुढे येले घराकडे. या आता लग्न तकडे करतात लावतात एका घराकडे आणि मी पुढे येले. बघा मस्त पैकी आजी रांगोळी कोणी काढल्या? आईन काढल्या ना. नानांकडे लागला पण दाबो. हा लावणी लाव. हा कातावर झाला नानांकडे झाला होता बघा. चला हे घ्या. एंडिंगला वाजव. हा नरहरी पर्यंत झाले कृती त्रेत्री वामन परशुराम तिसरा श्रीराम सीतापती ऐसे अवतार सात मग तो द्वापारीचा आठवा श्री कृष्ण कलिमाची बौद्ध नववा कलंकी पुढे जावा शुभलन म्हणजे आमच्याकडे आता तुळशीचं लग्न लागला. आता पुढच्या घराकडे गुळ नाही साखर. हा या बुवा येले लवकर इलास बुवा लवकर इलास. चला चिंता करी ही कन्या लग्नावरा रूपवरा होण्यासम्या देई जे आता विचार कृष्ण नवरा त्याशी समर्पू मने रुक्मा पुत्र वडील त्याची कुसने सदा मंगलम सावधान. या वर्षीचा मंगेशचं लग्न होत रे यावर्षी. म्हणा तरी रे बाबा होय महाराजा. हो कारण आला होय होय रे बाबा कारण आला. अरे गोविंदा गोपाळ पाणी घातलं गोपाळ. होय माते आणि मंगेशचं लग्न होऊ दे रे. चला अरे लग्न लागान दे तरी. हे पुजून घे. पुजलं ना मग चला. अरे अंतर पड जरा. पुजून झाला ना. चला 10 नाही 9:30.
सावधान मोठे दोंद कटी मनीष परवा शोभतो हस्ती लड्डू पद्म परशु तिला जन घागरी ऋणजुनी प्रेमे बरा नाचतो ऐसा देव गणेश तो वधुवरा सावधान आणि बाजूक बजक पुढच्या चिन्हाची तयारी वाटतं. पुढच्या चिन्हाची तयारी आहे. बदक बदक सरळ जरा सरळ हो हे झालं क्रॉस झालं क्रॉस केलास. सावधान आठवा श्री कृष्ण माझी बौद्ध नववा पुढे दावा शुभमंगल सावधान. अरे कोण उमेदवार अरे पळणारू मान्य करून घे. जाऊ तुम्ही जरा तिकडे जा. चालू करा. सावधान पाजुनी चारिते नरहरी पर्यंत वामन परशुराम तिसरा श्रीराम सीतापती ऐसे अवतार सात मगतो द्वापारीचा आठवा श्री कृष्ण कधी माझी बौद्ध नववा शुभमंगल सावधान गोपाळा. बॅटरी मार. हे कोण उभे आहेत कोण रे? शेतात कोण उभे गेलास? अरे बापरे भुताट की काय? हा मस्त दिसत. भुजगावनी मंडळी भुजगावनी उभी केलेली आहे. भात कापून झाला आता. सावधान लाभो संतती
संपदा बहुतुमा लाभोतही सद्गुण साधोनी स्थिर कर्मयोग पुल्या वा बांधवा भूषण सारे राष्ट्र दुरीनियेची कथिती कीर्ती करा उज्ज्वल गारस्थाश्रम खाऊ तुम्हा वधूवरा देवो सदा मंगलम गोपाळ सावधान राजा मी मग रुक्मिणी नयनी देखो चिंता करी ही कन्या सगुणावरान पवरा गवण्यास मया देईजे आता एकच विचार कृष्ण नवरा त्यासी समर्पू म्हणे रुक्मी पुत्र वडील त्यासी कुसने पुर्यात सदा मंगलम शुभ लग्न सावधान सावधान आली लग्न घटी समीप नवरा घेऊन यावा घरा ध्रुयोक्ते मधुपर्क पूजन करा अंतस्पटा ते धरा वाजंत्री बहुगल बलान करणे कुर्या सदा मंगलम मंगल सावधान जय बाई तुळशी माते समोर ते सालावत लग्न एवढा मान्य करून घे संभाळ तरी बरा कर होय माते तू घडी करताना अशी काय करतो असं डायरेक्ट घे ना आता चला चालू करा आता तू चालू करीत चल मोठे दोंद गटिपनेंद्र बरवा वाळी शशी शोभतो अस्ति अंकुश लाडू पद्म परशु दंतीरा जळतो पायी पैंजण गागरी ऋणजुनी प्रेमे बरा नाचतो ऐसा देव गणेश तो वधुवरा तेओ सदा मंगलम शुभमंगल सावधान गोविंदा गोपाळ गोविंदा रे गोपाळ होय माते चला चालू कर सुमंगल सावधान गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चरमन्मती वेदिका विप्रावत्सल मासुर नदी त्याता कया गंडकी पूर्ण जले समुद्र सरिता श्रीदेव की नंदनम सुमंगल सावधान गोविंदा रे गोपाळ हे धरणार पुढे संतती संपदा बहुतुमा लाभोतही सद्गुण साधोनी स्थिर कर्म
कर्मयोग पुल्या वा बांधवा भूषण सारे राष्ट्र दुरीनियेची कथिती कीर्ती करा उज्ज्वल गारस्थाश्रम भूतुमा वधुवरा देवो सदा मंगलम शुभ मंगल सावधान. तुझ्या रात्रा काम चालू करा. तो काय इलो इलो पांड्या नाही पांड्या मागा पाठ आहे का जोक करत राजा भीमक रुक्मिणी सनयनी देखो चिंता करी ही कन्या सगुणावरानुपवरा कोण्या सम्या देईजे आता एकच विचार कृष्ण नवरा त्यासी समर्पू म्हणे रुक्मिपुत्र वडील त्यासी पुसणे सदा शुभ मंगल सावधान. हे जरू हे लग्न लागता पुढे मंडळीनं पुढे म्हणतो मंगल स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वर सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमं चिंतामणि सेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरदं विघ्ने राजगण संस्थितो गणपती या सदा मंगलम शुभंगल सावधान. गोविंदा रे गोपाळा शुभमंगल सावधान. गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मन्वती वेदिका क्षिप्रा वेतवती महासुर नदी ख्याता तया गंडकी पूर्णा स्पूर्ण जले समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम शुभंगल सावधान. गोविंदा रे गोपाळ. नानी बरा ना नानीचं दर्शन झालं. राजा भीमक रुक्मिणी सनयनी देखो निचिंता करी ही कन्या सगुणावरानुपवरा कोण्या सम्या देईजे आता एकच विचार कृष्ण नवरा त्यासी समर्प
त्यासी पुसणे कुर्यात सदा मंगलम सुमंगल सावधान. गोविंद रे गोपाळा. मंडळी आता हे बघा आकाश कंदील लावलं आता पेटवल्याने की कसं वर जायत बघा आकाशात. ए व्यवस्थित काय करा. हा पेटव पेटव. हा पेटव. पूर्ण पेटान दे हा फुल फुगान दे का भाऊ लायटर दे ना. तू जर असं हाताने हे कर ना इकडे. हा असो असं असं फुगव दे. हा असं असं हे ताणते का असं कर. उघडतलो तू जास्ती नाही चिकटलेलो. बस बस होणार होणार. वरना उघडलो नाही चैतन्य बाबू होतलो होतलो. झालं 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 झालं. थांब थांब अजून सोडू नको सोडू नको. थांब धूर आतमध्ये भरत नाही तोपर्यंत उडणार नाही. आणि वाकडो करा अकडे लावल्या नाही दुसरं अकडे लगेच झालो. पण हिरो आणि गुलाबी ठेवलं नाही. ते प्लास्टिकच्या कळीसारख्या झाला. अरे अरे यांचं पहिल्या फुगतच नाही. ते फुगले पण ता नाही फुगत. हा सोड जाणार जाणार. ए वायरवर इलो वायरच्या वरती. ए सोड ना सोड सोड. ह्यो मस्त गेलोय बघ. ए कोण बसलाय का त्याच्यावर. पहिले हे करू. ह्यो मस्तच गेलो रे. हा नाही जाणार जाणार. आता गेलो तो आता गेलो. आता कायमचं गेलो. इकडे घेऊन ये खाली घेऊन कायमचं गेलो. ह्यो बघ ह्यो पार गेलो अकडे दुबईत गेलो. संपत नाही ना. पार बरोबर हा गेलो. आता नाही ऐकत तो पण. ए आता नाही ऐकत. गेलो ते का भेट जा. राहिला चला.